मित्रांनो, तुम्हाला एक मी सांगतो की हे बघा, हे इकडे हे आमचं बोडण आहे. हे हे आमचं बोडण आहे. ह्याला बोडण बोलतात. आम्ही इकडे लहानपणी होतो तेव्हा आंघोळ करायला यायचो आणि ते ह्याच्यामध्ये मच्छी पण भरपूर आहे. बघा, कंबळ फुलं आहेत. आमच्या पाटील पाड्यातले गणपती गौरी विसर्जन आम्ही इथेच करतो. हे बघा किती सुंदर आहे. आता कारण की मोबाईल जास्त बघतात त्याच्यामुळे इकडे कोणी आंघोळ करायला येत नाही आणि पाणी पण जरा खराब आहे. त्याच्यामुळे बघा किती सुंदर आहे. आम्ही विसर्जन करायला इकडेच येतो गौरी गणपती. बघा किती नजारा सुंदर आहे.